नमस्कार, मी सारिका आजकाल स्पेशलमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत करते। दाल तडका आणि जीरा राईस शिवाय हॉटेलमधील वेज पार्टी अधुरीच असते। मस्त असा येलो कलरचा दाल फ्राय आणि नावाप्रमाणेच त्यावर बसणारा मिरचीचा लाल कलरचा तडका। मस्त दिसतोय ना दाल तडका। आणि त्यासोबत सुटसुटीत शीतशीत मोकळा असणारा जीरा राईस। दाल तडका आणि जीरा राईस खूप मस्त कॉम्बिनेशन आहे ना। खूप टिप्स आणि ट्रिक्ससह अर्धा ते पाऊण तासात हॉटेलपेक्षा चवीला श्रेष्ठ दाल तडका आणि कुकरमध्ये एका शिट्टीत अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये बनणारा जीरा राईस आज आपण बनवणार आहोत। म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आपण साहित्य बघूया। त्यासाठी लागणार आहे 1 वाटी तुरीची डाळ, 2 टेबलस्पून मसूर डाळ, 2 टेबलस्पून मूग डाळ। ह्या तिन्ही डाळी आपण एकत्र करणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहोत। 20 मिनिटांसाठी आपण ह्या पाण्यात भिजत ठेवणार आहोत। 20 मिनिटांनंतर आपण दुसरी प्रोसेस करू। 20 मिनिटं झालेत, त्यामध्ये 2 ग्लास मी पाणी घातलंय। यामध्ये आपण पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 टेबलस्पून आलं आणि लसूण असं क्रश करून घेतलेलं आहे ते घालूयात। त्यामध्ये 1/4 टीस्पून तेल ते घालून आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। हे मिक्स झाले, आता आपण याला कुकर बंद करून गॅसवरती मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या करून घेणार आहोत। तोपर्यंत आपण राईसची तयारी करूया। मी 2 कप बासमती तांदूळ घेतला आहे। ते 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा। धुतल्यामुळे त्याचा स्टार्च निघून जातो। 2 कप तांदळासाठी 3 कप पाणी आपल्याला लागणार आहे, म्हणजे त्याच्या 1.5 पट पाणी आपण घेतो। पण एखाद्या तांदळाला जास्त पाणी लागतं, त्याच्यामुळे पाव कप आपण एक्स्ट्रा घेणार आहोत। टोटल मी 3.25 कप पाणी घेतले आणि हे पाणी आपण गरम करायला ठेवूया। आता आपण एक कुकर घेतलाय। कुकरमध्ये 2 टेबलस्पून तूप घातले। तूप छानसं गरम झालं की आपण गॅस मीडियम करूयात आणि 1 टेबलस्पून जिरे घालूयात। जीरा राईस आहे, जिरे तर भरपूर घातलेच पाहिजेत। अजून 1 टेबलस्पून मी जिरे घातले आणि मस्त असं मिक्स करून घेते। जिरे करपवायचे नाहीत, मीडियम आचेवरती पण खरपूस असा वास येईतोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। जिरे छानसे भाजले की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून नितळून घेतलेला तांदूळ आपण यामध्ये घालणार आहोत। लक्षात ठेवा, तांदूळ आपण भिजवलेला नाही, फक्त वॉश करून घेतलेला आहे। खूप फटाफट आणि 5 मिनिटात आपला जीरा राईस बनतो। आपण 1 मिनिटासाठी हा तांदूळ मस्त असा तूप आणि जिऱ्यामध्ये भाजून घ्यायचा, त्यामुळे आपल्या राईसला खूप छान असा फ्लेवर येतो आणि भात मोकळा व्हायलाही मदत होते। तांदूळ परतून झालाय, आता आपण गरम केलेलं पाणी घालूया। आपण जे मापून घेतलेलं पाणी ते आपण गरम करायला ठेवले ते पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहोत। लक्षात ठेवा, 2 कप तांदळासाठी मी 3.25 कप पाणी वापरले। तुम्ही 3 कप पाणी वापरलं तरी चालेल, पण एखाद्या तांदळाला जास्त पाणी लागतं म्हणून मी पाव कप एक्स्ट्रा घातलंय। त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते। 1 टेबलस्पून मीठ घातले मी। एकसारखं मिक्स केलं की आपण कुकर बंद करून हाय फ्लेमवरती त्याची 1 शिट्टी करणार आहोत। लक्षात ठेवा, फ्लेम हाय। 1 शिट्टी झाली आहे। कुकर थंड झाला की आपण ओपन करून घ्यायचा आणि त्यातली सर्व वाफ मोकळी करून घ्यायची। हलक्या हाताने पूर्ण भात हलवून घ्यायचा, म्हणजे त्यातून वाफ आहे ती बाहेर निघते आणि आपला राईस ओव्हरकुक होत नाही किंवा चिकटही होत नाही। चला तर आपण जीरा राईस सर्व करूया। शीत आणि शीत मोकळा सुटसुटीत मस्त असा जीरा राईस तयार झालाय। बघू शकता, त्याचा प्रत्येक शीत हा मोकळा झालेला आहे। कुकरमध्ये केलाय असं वाटतही नाही। त्याच्यावरती आपण कोथिंबीर पेरूया। चला तर आपला जीरा राईस तयार झालाय। दाल तडक्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया। सर्व साहित्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही चेक करून घेऊ शकता। 2 कांदे मी बारीक केलेले आहेत, एकदम बारीक चिरलेले आहेत। लक्षात ठेवा, दाल तडक्यामध्ये कटिंग हे बारीकच हवं। 1 पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलाय। आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे। 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं,
एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची मी पेस्ट करून घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये मी 1/4 टीस्पून मोहरी घेतली आहे, एक ब्लॅक वेलची, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र, जिरं, काश्मीरी रेड तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर। तडका बनवणार आहोत, त्या तडक्याचं साहित्य आपण बघूयात। तडक्यासाठी आपल्याला लागणार आहेत 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या, काश्मीरी लाल तिखट, जिरं आणि 3 लाल मिरच्या। ह्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तोपर्यंत आपली कुकरमधील डाळ शिजून तयार आहे। आता आपण डाळ तडक्याची तयारी करू। 2 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून तूप मी गरम करून घेतले। त्याच्यामध्ये मी जिरं घालते, मोहरी घालते। जिरं आणि मोहरी छान असं तडतडलं की त्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालणार आहोत। 1 मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, दालचिनी आणि तमालपत्र। खडे मसाले घालून एक 15 ते 20 सेकंदासाठी आपण भाजून घेणार आहोत। गॅस मिडियमच ठेवायचा। त्यानंतर आपण बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत। लक्षात ठेवा, आपण 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। इथे कांदा बारीक चिरणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्या दाल तडक्याला एकसंतपणा येतो किंवा एकसारखापणा येतो। कांदा असा छान परतला की त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत। आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट 1 ते 2 मिनिटांसाठी त्याचा कच्चा वास जाई तोपर्यंत आपण छान अशी परतून घेणार आहोत। 1 ते 2 मिनिट ही पेस्ट परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत। लक्षात ठेवा, 2 कांदे असेल तर 1 टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो ही चांगला लाल आणि बारीक चिरून घ्यायचा, लाल असणारा बारीक चिरलेला असावा। टोमॅटो परतून झाला की त्यातून आपण खडे मसाले वेगळे करणार आहोत। का तर खडे मसाले जर आपल्या दाताखाली आले तर ते कडू लागतात, त्यामुळे आपण ह्या स्टेजला ते वेगळे करणार आहोत। खडे मसाल्याने फ्लेवरिंगचं तर काम केलंच आहे, त्यामुळे आपण वेगळे करू शकतो। आता आपण बाकीचे सुके मसाले आहेत ते घालणार आहोत। मी घरगुती 1 टीस्पून रेड चिली पावडर घातली आहे, काश्मीरी रेड चिली पावडर 1 टेबलस्पून, हळद 1/4 टेबलस्पून, मीठ चवीनुसार, आपण डाळ शिजताना घातलं होतं त्यानुसार घालायचं आहे। आता यामध्ये आपण थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला घालू शकतो, 1/4 टीस्पून घालायचा। दोन्हीपैकी जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता। त्यानंतर आपण फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत। फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने त्याची चव खूप छान येते आणि फोडणीतच कोथिंबीर असल्यामुळे त्याचा स्मेल असतो तो खूप छान उतरतो। आता आपण यामध्ये टोमॅटो आणि कांदा हा आपल्या दाताखाली येऊ नये किंवा मसाले छान परतले जावेत म्हणून थोडंसं 2 ते 3 टीस्पून पाणी घातलंय। पाणी घातल्यानंतर हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं। बघा कलर किती सुंदर आलाय ना, बघू शकता। यामुळे काय होतं, मसाले आपले एकसारखे छान एकजीव भाजले जातात। आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकणार आहोत। डाळ टाकून घ्यायची आपण। हे बघा मसाला छान भाजलाय, त्याचं तेल सुटलंय। आता आपण डाळ टाकून घेतोय। कुकरमध्ये डाळ टाकल्यानंतर गॅस फास्ट करून आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे। बघा किती मस्त कलर आलाय ना, डोळ्यांनी बघूनच असं वाटतंय की खावंसं, पण वासही खूप मस्त सुटलाय हं। आता आपण यामध्ये आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे तितकं गरम पाणी ॲड करणार आहोत। लक्षात ठेवा, कुठेही आपण थंड पाणी ॲड करत नाहीयेत, नेहमी गरम पाणी ॲड केल्यानंतर त्याची चव छान राहते आणि डाळ आणि पाणी वेगळं होत नाही, त्यामुळे नेहमी गरम पाणीच वापरावं। त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत। कोथिंबीर घातली की पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत, नाहीतर कोथिंबीर असते ती काळी पडते। कोथिंबीर मिक्स करून घेतली। आता आपण 2 मिनिटांसाठी गॅसवरती ही डाळ शिजत ठेवणार आहोत। उकळी आणल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत। आता आपण सर्व करूया। हॉटेलमध्येही असंच करतात, पहिला डाळ सर्व करतात आणि त्याच्यावरती तडका घालतात। आपण ही हॉटेलसारखं करतोय ना। मध्ये तूप घालून
त्यामध्ये जिरे घातलेले आहेत। जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये आपण लाल मिरची घालणार आहोत। हे सर्व मिक्स करून घेऊयात। हे मिक्स केल्यानंतर आपण जो लसूण बारीक चिरून घेतलाय तो घालूयात। लसूण ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत। बघा लसूण असा भाजला पाहिजे आणि मग आपण मिरची पूड घातली आहे, त्यामुळे मिरची आपली जळत नाही। मिरची मिक्स करून घेतल्यानंतर मिरची पूड मिक्स करून घेतल्यानंतर आपण हा तडका दालमध्ये ओतणार आहोत। वाव, किती मस्त दिसतंय ना हे। बघितल्यानंतर खायची इच्छा झालीच असेल। जर तुम्हाला अशी मी बनवलेली दाल तडका आणि जीरा राईस खायचा असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा। कशी झाली आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आज काय स्पेशल चॅनलला सबस्क्राइब करा, बेल बटन क्लिक करा। माझी रेसिपी पाहिल्याबद्दल थँक यू।